हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 11वा अध्याय करणार आहोत, विश्वरूप दर्शन योग. मी मंगलाचरण म्हणते आणि मग लगेच आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांना म्यूट करता का पल्लवी माताजी? हा बरं, ठीक आहे, मी केलंय. आता आपण चालू करूया 11वा अध्याय. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग हे अध्ययन चालू करूया. ही स्लाइड दिसते, हे कृष्ण बलराम टेम्पल इस्कॉन वृंदावन. कृष्ण कृपामूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे, त्यांनी जर लिहून ठेवली नसती तर कदाचित आपण हा उपक्रम चालू झाला नसता आणि कदाचित आपण शिकलोही नसतो गीता. कारण खूप संस्कृत मधले हे शब्द अवघड आहेत आणि सोपी करून लिहिल्यावरच ती आपण ग्रहण करू शकतो. त्यामुळे शिला प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया आणि मग हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, प्रेरणा दिली, या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी, आमचे इतर ऍडमिन, टेक्निकल टीम यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंहितं यत्त्वयुक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. आता प्रथमच अर्जुनाने सांगितलंय की कृष्णा, मी सर्व उपदेश ऐकलेले आहेत, सर्व काही ऐकल्यावर आता माझा भ्रम किंवा माझा मोह नष्ट झाला. तर मला कोण सांगणार आहे अर्जुनाचा कुठला भ्रम नष्ट झालाय? सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय, बोला. कुठला भ्रम नष्ट झालाय? अथर्वा,
हो मॅडम, ट्राय प्रभूजी, अमोल प्रभूजी बोला. त्याचं की भगवंताने जे कर्म करण्यासाठी आपल्याला पाठवलंय ते आपण केले पाहिजे. आणि प्रत्येक म्हणजे मनुष्य फक्त म्हणजे आत्मा तर वेगळा आहे, तो जस्ट एक रूप घेऊन आलेला असतो. अजरामर आहे आत्मा, तो भ्रम नष्ट झाला आणि मग तो त्याच्या रिलेटिव्ह वगैरे त्याच्या समोर होते. तर ही भगवंताची इच्छा आहे की त्यांचा आता वध व्हावा, कारण त्यांनी दुष्कृत्य केलेले आहेत. बरोबर. आणि कोणाला सांगायचंय त्याचे कुठले कुठले भ्रम नष्ट झालेले आहेत? अथर्व माताजी, तुम्हाला बोलायचं आहे का? तुम्ही बोलू शकता. माताजी, मी सांगू? सांगा सांगा. अर्जुनाच्या मनामध्ये करुणा होती त्याच्या रिलेटिव्ह बद्दल. तर ती आत्म्याचं ज्ञान मिळाल्यामुळे ती नष्ट झाली आहे. बरोबर आहे. आणि अजून त्याला पारिवारिक परंपरा नष्ट होईल त्याच्याबद्दल पण श्रीकृष्णांनी सांगितलं. अजून त्याला आनंद वाटत नव्हता ह्या कर्मामध्ये, तर त्याच्याबद्दल ज्ञान मिळाल्यामुळे मोह नष्ट झाला. पाप कर्म वाटत होतं त्याला, तर श्रीकृष्णांनी सांगितलं की नाही, तू माझ्या आदेशावरून हे कर्म करतोय तर यात पाप कर्म नाही आहे. अजून एक आहे 5 रिझन. येस, असमंजसपणा. हे 5 कारण होती. खूप छान सांगितलं. तर हा अर्जुनाचा भ्रम होता आणि प्रत्येकावर कृष्णाने सविस्तर सांगितलं की अर्जुना, तू कसा चुकीचा विचार करतोस. आता त्याचा मोह नष्ट झाला. मग आता त्याचा मोह नष्ट झाला तरी पण आता अर्जुनाचे प्रश्न अजून संपले नाहीयेत. आता दुसरा प्रश्न जो अर्जुनाला आहे तो आपण ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. श्लोक नंबर 3. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. श्लोक नंबर 4. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. आता बघा, अर्जुनाने सांगितलं की माझा मोह नष्ट झालाय, माझा भ्रम नष्ट झालाय. आता तरी देखील अर्जुनाला इच्छा आहे की कृष्णा, मला तुझं विश्वरूप बघायचंय. तर त्याला अर्जुनाचा मोह नष्ट झालाय, मग त्याला विश्वरूप का बघायचंय? तर बघा, इकडे पहिल्यांदा अर्जुन सांगतोय हे कमल नयना, म्हणजे किती प्रेमाने तो कृष्णाला हाक मारतोय बरं का. आणि आपल्याला सुद्धा लक्षात ठेवायचंय की कृष्णाला हाक मारताना काहीतरी विशेषणं लावली पाहिजे किंवा त्याच्या भक्तांचं नाव त्याच्या नावाला जोडून हाक मारली पाहिजे. जेव्हा अशी हाक मारतो तेव्हा कृष्णाला खूप आवडतं. असं शिल प्रभुपादांनी पहिल्या स्कंदामध्ये दिलेलं आहे की म्हणून आपण त्याला फक्त कृष्ण असं नाही संबोधत, राधा कृष्ण, राधा गोपीनाथ अशी नावं असतात. तर इकडे अर्जुनाने सांगितलंय की जीवांची उत्पत्ती आणि लय याबद्दल मी सविस्तरपणे ऐकलंय. कुठे ऐकलंय? 9वा अध्याय 10वा श्लोक आहे. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगत विपरी वर्तते. तर त्यांनी ऐकलेलं आहे की माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती
जीवांची उत्पत्ती आणि लय करत असते. आता परत त्यांनी 9व्या अध्यायात ऐकलंय, मी तुम्हाला सांगितलंय अचिंत्य भेदाभेद तत्व, की हे पूर्ण जग मी व्यापलंय, तरी या भौतिक जगाचा अंश मी नाही आहे, मी हे पूर्ण जग व्यापून आहे. मग जेव्हा अर्जुनाला ते समजतं की कृष्ण सर्वत्रच आहे, आता तो नेमका या ब्रह्मांडामध्ये कसा प्रविष्ट झाला हे अर्जुनाला बघायचंय. आणि 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा एक प्रश्न होता, अधिदैव म्हणजे काय? तर तेव्हा कृष्णाने सांगितलं, जे माझं विराट रूप आहे, ज्याच्यामध्ये देव देवता आहेत, त्याला अधिदैव म्हणतात. हे अर्जुनाला लक्षात होतं. मग आता अर्जुन म्हणतो, कृष्णा मला तुझं ते विराट रूप बघायचंय, तू या ब्रह्मांडात प्रविष्ट कसा झालास आणि तुझं विराट रूप जिकडे सर्व देव देवता आहेत. आता विचारण्याची सुद्धा एक तऱ्हा असते आणि आपल्याला अर्जुनाकडून शिकायचंय. आपल्या सुद्धा इच्छा असतात, पण आपण त्या देवासमोर कसा कुठल्या तऱ्हेने मांडतो हे इकडे बघायचंय, की अर्जुन एक भक्त आहे आणि तो कृष्णाकडे कसा बोलतोय आणि आपण कसे बोलतोय, कंपॅरिझन करायचे. अर्जुन म्हणतोय, हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वर, तुम्ही कृपया आपले अमर्याद विश्वरूप दाखवा. म्हणजे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला विश्वरूप दाखवा. म्हणजे किती नम्रपणा आहे बघा अर्जुनामध्ये, जेव्हा तो कृष्णाकडे बोलतो. ही पद्धत आहे की योग्य आपले जे गुरु असतील किंवा कृष्ण असेल, आपल्याला काही मागायचं असेल तर कृष्ण, जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, मला कृपया ती जी इच्छा आहे ती माझी पूर्ण करा. आपल्याला नेहमी लक्षात राहिलं पाहिजे की आपली पोझिशन आहे सबऑर्डिनेट. हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. कृष्ण हा सुप्रीम आहे, तो परम आहे आणि आपण सबऑर्डिनेट आहोत. तर असं नाही की मी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम महामंत्राचा जप करते. रोज मी 16 माळा करते. सकाळी ब्रह्म मुहूर्ताला उठते. मी रोज प्रसादच खाते. मी भक्ती नियमांचं पालन करते. मी दीक्षा घेतलेली आहे. आता माझ्याकडे तिकीट आहे. आपण तिकीट काढतो ना सिनेमा बघायला जातो तेव्हा, आणि हक्कानी जाऊन जो नंबर असतो खुर्चीचा तिकडे जाऊन बसतो. इकडे तसं नाहीये. आपण जरी भक्तीचे नियम पाळले, सगळं हरे कृष्ण महामंत्राचा जप केला, तरी आपल्याला आपण असे वागतो जणू काही आपल्याकडे तिकीट आहे. आपण जाऊन सांगू, कृष्णा तू मला दर्शन दे म्हणून. पण कृष्ण तसा नाहीये. कृष्णाचा अधिकार तो आहे की भक्तासमोर यायचं की यायचं नाही, कधी यायचं, केव्हा यायचं. तर हे सर्व हा अधिकार कृष्णाचा आहे. हा अधिकार आपला नाही. आपला अधिकार काय आहे? हे कृष्णावर प्रेम करायचं, कृष्णाची सेवा करायची, आपल्या गुरुनी जे सांगितलंय त्या सर्वाचं पालन करायचं. बरं, आता मला तुम्हाला विचारायचं आहे की अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप का बघायचंय? तुम्ही सांगू शकाल, ओळखू शकाल की त्याला विश्वरूप का बघायचंय? आता तर तो म्हणतो की माझा भ्रम नष्ट झाला, हे तर म्हणतोय, पण तरी त्याला विश्वरूप का बघायचंय? तुम्हाला काय वाटतं? बोला. कोणी ओळखू शकत नाही? चुकलं तरी चालेल, पण बोला. नाहीतर हा मला खूप क्लास व्हर्च्युअल वाटतोय की मीच बोलते आणि तुमच्याकडून काही रिस्पॉन्स नाही. बोला. स्वतःची भक्ती रूपा माताजी बोला.
त्यांची भक्ती दृढ करायला, नाहीतर त्यांना क्युरिओसिटी असेल. चालेल चालेल. आणि कोणाला सांगायचंय? बरं, पल्लवी माताजी बोला. कृष्ण कृष्ण प्रभूजी बोला. कृष्ण भगवान. अर्जुनाला त्याचं ज्ञान वाढवायचंय भगवंताबद्दलचं. हा, छान सांगितलं. बरं, आणि काय कोणाला काय ओळखायचंय? याचं उत्तर काय आहे? अनुजा माताजी. मॅम, अर्जुनाला स्वतःसाठी नाही तर दुसऱ्या लोकांना दाखवायचे की कृष्ण खरंच म्हणजे त्याचं विराट रूप वगैरे, की कृष्णाबद्दल कोणी प्रश्न उपस्थित करू नये नंतर, म्हणून. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचंय? बरं, आता हा बोला इंदिरा माताजी. अर्जुन कसं की सखा आणि सारथी म्हणून त्यांनी कृष्णाचं रूप बघितलं होतं, परंतु मूळ रूप त्यांचं काय आहे याची जिज्ञासा त्यांना झाली असावी, म्हणून कदाचित. बरोबर आहे, सर्वांचं बरोबर आहे. पल्लवी माताजी, आता तुम्ही द्या उत्तर. ओके माताजी. माताजी, मला असं वाटतं की अर्जुनाला कळालंय की भगवान कृष्ण हाच एक भगवान आहे, तोच एक परमेश्वर आहे, तोच एक सर्वश्रेष्ठ आहे. पण कधी कधी कसं होतं, आता सध्या पण बघा खूप सारे असे साधू येतात किंवा महाराज येतात आणि तेच सांगतात मी सिद्ध पुरुष आहे, मीच हे करू शकतो, मीच म्हणजे ते स्वतःला मी भगवान आहे. मीच भगवान आहे, स्वतःच भगवान आहेत असं ते समजतात. तर जर कुणी असं भविष्यामध्ये बोललं की मी भगवान आहे, तर आपण त्यांनाही म्हणू शकतो की मग तुम्ही पण तुमचं विराट रूप दाखवा. तर त्यासाठी अर्जुनाने कृष्णाला त्याचं विराट रूप दाखवण्याची विनंती केली. बरोबर आहे. तर कृष्ण हा सर्व लोक महेश्वरम आहे, हा ईश्वरांचा सुद्धा ईश्वर आहे, तो परमेश्वर आहे. आणि हे जे विराट रूप आहे हे फक्त कृष्णच दाखवू शकतो. कुठलाही इतर देव देवता, इंद्र, ब्रह्म, शंकर हे रूप दाखवू शकत नाही. तर अर्जुनाला हे सिद्ध करायचं होतं सर्वांना की कृष्ण हा परम आहे, हा परमेश्वर आहे, कृष्ण हा सुप्रीम आहे. आणि पुढे इतर कोणीही म्हणू नये की मी सुप्रीम आहे किंवा मी भगवान आहे. आणि कोणी असं म्हटलं की आत्ताच्या जगामध्ये कितीतरी जण म्हणतात की मी भगवान आहे, मग त्यांना आपण सांगू शकतो की तुम्ही मला तुमचं विश्वरूप दाखवा, मग मला पटेल की तुम्ही भगवान आहात. आता हे कारण अर्जुनाचं होतं. आणि कृष्णाचीही दोन कारणं होती. त्याला सुद्धा अर्जुनाला विश्वरूप दाखवायचं होतं. का? कारण त्या विश्वरूपामध्ये कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे तुला जे काय बघायचं ते बघू शकतो. म्हणजे हे जे विराट रूप आहे एका क्रिस्टल बॉल सारखं आहे. तुम्ही बघितलं का, लहान मुलांचे काही सिरियल्स असतात, त्यात चेटकीण असते आणि तिच्याकडे असा क्रिस्टल बॉल असतो आणि भविष्यात काय होणार आहे हे तिला दिसतं. तर अगदी त्याप्रमाणे कृष्णाला दाखवायचंय अर्जुनाला, अरे ही सगळी कौरव सेना मेलेली आहे, ठार मेलेली आहे, आता तुला फक्त बाण सोडायचे आहेत. हा निर्णय झालेला आहे की त्यांना कौरवांना यश मिळणार नाही, त्यांचाच पराभव होणार आहे. मग अर्जुनाला लढाई करण्यासाठी उत्साह, प्रेरणा येईल आणि जोमाने तो युद्ध करेल. हे एक कारण. आणि दुसरं कारण म्हणजे कृष्ण भक्तवत्सल आहे. भक्तांनी मागावं आणि कृष्णाने द्यावं. तुम्ही खरोखर कृष्णावर प्रेम केलं, मनापासून प्रेम केलं की कृष्ण तुम्हाला जे काय हवं ते देतो. मग अर्जुनाची इच्छा होती ना मला विराट रूप बघायचंय, तर भक्तवत्सल कृष्णाने अर्जुनाला सांगितलं मी तुला विराट रूप दाखवेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 5. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा,
अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. श्लोक नंबर 7. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विराट रूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. श्लोक नंबर 8. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की हे बघ अर्जुना, हे माझं विराट रूप आहे. तुला नाना वर्ण दिसतील आणि माझी सहस्रावधी रूपे तू बघशील आणि जे काय बघायचंय ते तू एकाच ठिकाणी बघू शकशील. आणि हे जे तो कृष्ण सांगतोय पण अर्जुनाला काही दिसत नाही. मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की या तुझ्या भौतिक डोळ्यांनी तुला दिसणार नाही. मी तुला दिव्य दृष्टी किंवा दिव्य नेत्र प्रदान केल्यानंतर तू हे माझं विश्वरूप पाहू शकशील. म्हणजे आता श्रील प्रभुपाद सांगतात की भक्त जे असतात, जे कृष्णावर खूप प्रेम करतात आणि त्यांना ते कृष्णाच्या ऐश्वर्याकडे जरा सुद्धा आकर्षित होत नाही. आता जसे कृष्णाचे बालगोप मित्र, गोपी किंवा कृष्णाचे आई वडील, यशोदा माता आणि नंद बाबा, तर या दोघांना फक्त कृष्णाचं प्रेम पाहिजे. त्यांना ते बालमित्र आहेत, गोप मित्र आहेत, त्यांना कृष्णाबरोबर भरपूर खेळायचंय, झोपाळ्यावर झोका घ्यायचा आहे, एकत्र बसून वनभोजन करायचंय, हा आनंद त्यांना घ्यायचा. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की हे जे विश्वरूप आहे, हे या विश्वरूपात कुठेही प्रेमाचं आदान प्रदान होत नाही. हे विश्वरूप जे आहे किंवा विराट रूप हे अनित्य आहे, टेम्पररी आहे. जोपर्यंत हे ब्रह्मांड आहे तोपर्यंत त्याचं विश्वरूप असतं आणि विश्वरूपामध्ये कुठलाही आदान प्रदान होत नाही. मग इकडे आपल्याला समजतं की जेव्हा कृष्ण अवतार घेतो तेव्हा त्याची दोन रूप असतात. एक भौतिक रूप असतं आणि एक दिव्य रूप असतं. जे अनेक वेळेला कृष्णानी ज्या लोकांनी त्याला साधा मनुष्य म्हणून जाणलेलं आहे, यांना मूढ म्हटलेलं आहे. तर जे मूर्ख लोक असतात त्यांना फक्त कृष्णाचं भौतिक रूप दिसतं, पण जे कृष्णाचे भक्त असतात त्यांना मात्र कृष्णाचं दिव्य रूप दिसतं आणि ते ओळखू शकतात की हा साधा माणूस नाहीये, हा परमेश्वर आहे. पण हे जे दिव्य रूप त्यांना कृष्णाचं दिसतं किंवा ते त्यांच्या बुद्धीने आकलन करू शकतात की हा माणूस नाहीये, हा कृष्ण आहे. हे कधी होतं? जेव्हा कृष्णाचा विशेष अनुग्रह त्या भक्तावर होतो आणि विशेष अनुग्रह जेव्हा त्या भक्तावर होतो तेव्हा तो त्या भक्ताचे जे नेत्र आहेत ते नेत्र दिव्य करतो, त्याचं मन जे आहे ते मन दिव्य करतो, त्याची बुद्धी आहे त्याची बुद्धी दिव्य करतो. आणि अशा तऱ्हेने हे सगळी इंद्रिय त्या भक्ताची दिव्य झाल्यावरच तो कृष्णाच्या दिव्य स्वरूपाला जाणू शकतो आणि आपल्या बुद्धीने तो त्याचं आकलन करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून
महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. आता विश्वरूप बघितल्यावर अर्जुन त्याचे भाव प्रकट करतो. आता मला कोण हात वर करा आणि सांगा, तुम्हाला धृतराष्ट्राचा चेहरा कसा दिसतोय? संजय सांगतोय धृतराष्ट्राला विश्वरूपाबद्दल. इकडे पाठीमागे ते विश्वरूप दिसतंय. तर तुम्ही मला सांगा की धृतराष्ट्राचा चेहरा बघून तुम्हाला काय वाटतंय? बोला कृष्णा माताजी. कृष्ण प्रभूजी बोला. हा, धृतराष्ट्र भयभीत झालेला आहे आणि म्हणजे आश्चर्य पण वाटत आहे आणि भयभीत पण झालेला आहे. बरोबर बरोबर, खूप छान. तर धृतराष्ट्र आणि कोणाला बोलायचं आहे का? हरे कृष्णा माताजी. बोला. भगवंतांच्या विश्वरूपाविषयी त्यांना उत्सुकता दाखवलेली आहे त्यांच्या चेहऱ्यावर. नाही, मी विचारलं धृतराष्ट्राला काय वाटतंय, त्याचा चेहरा काय बोलतोय? रूपाबद्दल, विश्वरूपाबद्दल हा, उत्सुकता वाटते. उत्सुकता वाटते का? बरं, चालेल. तर आता श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की धृतराष्ट्र घाबरलेला आहे आणि भयभीत झालेला आहे आणि आश्चर्यही वाटलेलं आहे. म्हणजे भय वाटलेलं आहे, आश्चर्य की खरोखर कृष्ण आहे का? सर्व लोक महेश्वर खरोखर त्याचं हे विराट रूप आहे का? आणि खूप घाबरलेला आहे, अत्यंत भयभीत झालेला आहे. आणि श्रील प्रभुपाद लिहिता तो भयभीत का झालेला आहे? कारण त्याच्या हृदयामध्ये कपट भाव आहे. तर तो जो भाव आहे कृष्णाबद्दल, त्याच्यामुळे आता धृतराष्ट्र खूप भयभीत झालेला आहे. हरे कृष्ण. श्लोक नंबर 10 आणि 11. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. श्लोक नंबर 12. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. तर इकडे कृष्णाने सांगितलं, अर्जुनाने आपला अनुभव सांगितला आणि त्यांनी सांगितलं की हे विश्वरूप अनंत आणि सर्वव्यापी आहे. आता आपल्याला याच्या एकदम ऑपोजिट एक्सपिरियन्स, म्हणजे याच्या विपरीत अनुभव आपल्याला येत असतो. आपलं कसं शरीर असतं, काही डायमेन्शन असतात आपल्या शरीराचे, ते एकदम फिक्स्ड असतात. आपली हाईट फिक्स्ड असते, रंग फिक्स्ड असतो, जरा वजन थोडस कमी जास्त होतं किंवा केस आपले म्हातारपणामुळे कमी होतात वगैरे, पण बाकीचे आपले फीचर्स एका हाईट मध्ये, एका वर्णामध्ये लॉक्ड असतात. पण इकडे तसं नाहीये. कृष्ण कसा आहे? अनंत आहे, सर्वव्यापी आहे आणि किती तेजस्वी आहे हे पण अर्जुनाने सांगितले की जणू काय हजारो सूर्यांचा उदय झाला. तर हे विश्वरूप अतिशय तेजपुंज आहे. केवळ अर्जुनाला दिव्य नेत्र दिल्यामुळे तो पाहू शकतो. आपण आपल्याला या जगामध्ये सर्वात तेजस्वी गोष्ट म्हणजे सूर्य हेच माहिती आहे आणि एकच सूर्य जो आहे, आपण आपल्या नेत्रांनी डायरेक्टली त्याच्याकडे बघू शकत नाही. जरी बघितलं तर काही क्षण, पण बघत राहणं असं आपल्याला आपल्या या नेत्रांनी शक्य नाहीये. तर आता आपण पुढे ऐकूया की अर्जुन आता प्रार्थना चालू करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडांची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. म्हणजे इकडे शिल प्रभुपाद सांगतात की अर्जुनाला एकाच ठिकाणी सगळं काही दिसलं, सगळी ब्रह्मांड दिसली. आणि ते म्हणतात कुठलाही सायंटिस्ट या भौतिक जगातला आपल्याला एकाच ठिकाणी एक आपलं सुद्धा ब्रह्मांड पूर्ण दाखवू शकणार नाही. तर त्यांनी लिहिलेलं आहे हे जे कृष्णाने या 13व्या अध्यायामध्ये 13व्या श्लोकामध्ये दिलेलं आहे. आणि या श्लोकामध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय की कृष्ण इकडे बसलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे हे सर्व विश्वरूप अर्जुन बघत आहे. तर हे जे पूर्ण विश्वरूप अर्जुन बघतोय एकाच ठिकाणी, कृष्ण इकडे त्याच्या पाठीमागे हे विश्वरूप आहे. याला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात किंवा एकाच ठिकाणी सर्व काही त्याला दिसतंय ब्रह्मांड. तर सगळी ब्रह्मांड. तर हे जे आहे हे फक्त कृष्णाच्या कृपेनेच होऊ शकतं. हरे कृष्ण. आता आपण ऐकूया ते अर्जुनाची प्रार्थना. हरे कृष्ण. श्लोक नंबर 14. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. आता एकदा विश्वरूपाचं दर्शन झाल्यावर अर्जुनाचं आणि कृष्णाचं नातं बघितलं, नातं बदललं. इतक्या वेळ काय होतं, कृष्ण आणि अर्जुन हे मित्र होते. मग गीता सांगायला सुरुवात केल्यापासून कृष्ण हा गुरु, अर्जुन शिष्य झाला होता. पण हे गुरु शिष्याचं नातं असू दे, मित्राचं नातं असू दे, त्यामध्ये खूप प्रेमभाव होता. आता मात्र त्यांचं नातं बदललं आणि अर्जुन हा आहे याच्यामध्ये तो एकदम त्याला विस्मय आणि खूप आश्चर्यचकित, अचंबित झाला. आणि आपला मित्र किंवा आपले गुरु हे एवढे मोठे आहेत असा भाव त्याच्या मनामध्ये आला. आणि हा अनुभव त्याला अगोदर कधीच आला नव्हता. तर त्याच्यामुळे त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. अंगावर रोमांच कधी उभा राहतो? शिल प्रभुपाद लिहितात जेव्हा आपण खूप दुःखी असतो तेव्हा सुद्धा. बघा पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद योग, अर्जुनाने सांगितलं हे माझे स्वजन आहेत, मी हे घोर पाप करणार नाही, मी यांना मारणार नाही, मी युद्ध करणार नाही. तर तो दुःखात होता, दुःखाच्या सागरात बुडाला होता आणि म्हणून त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. पण आता त्याच्या अंगावर का रोमांच उभा राहिला? म्हणजे त्याला कृष्णाबद्दल खूप खूप आदर वाटू लागला. कृष्ण केवढा मोठा आहे आणि अशा वेळेला सुद्धा आनंदाने सुद्धा आपल्या अंगावर रोमांच उभा राहतो की माझा हा मित्र आहे आणि केवढा मोठा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. श्लोक नंबर 16. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. श्लोक नंबर 17. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. ते तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले ते कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण.
म्हणजे आता अर्जुनाने सांगितलंय त्या रूपाचं वर्णन केलेलं आहे. कसं आहे ते रूप अनंत आहे, त्याला आरंभ नाहीये, अंत नाहीये, मध्य नाहीये आणि असंख्य भुजा, उदरे, मुखे तो सर्वत्र बघत आहे आणि अतिशय तेजपुंज रूप आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. श्लोक नंबर 19. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. श्लोक नंबर 20. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. श्लोक नंबर 21. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. श्लोक नंबर 22. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विन कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. आता बघा इकडे हे विश्वरूप बघितल्यावर पहिल्यांदा अर्जुनाने प्रार्थना केली आणि अर्जुनाने काय काय प्रार्थना केली तुम्ही सुद्धा ही लिहून ठेवा. हे किती सोपं मराठीमध्ये आहे की आपल्याला सुद्धा अशी प्रार्थना करता येते. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. तुम्ही संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. तुम्ही आदी, मध्य, अंत रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. किती सोपं आहे, आपल्याला सुद्धा अशी प्रार्थना करता येते. आता अर्जुनाला जर आपण आदर्श ठेवलं आपल्या समोर तर आदर्श ठेवलाच नाही, आपण म्हटलं नाही मी जे काय करते ते बरोबर आहे, मी जे काय करतो ते बरोबर आहे, तर मग आपण कुठेच पुढे जाऊ शकणार नाही. भक्तीमध्ये सुद्धा आपल्याला कोणीतरी आदर्श आपल्या समोर लागतो. तर इकडे इकडे अर्जुनाने सांगितलंय की तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्या मधील सर्व दिशा व्याप्त केलेल्या आहेत. तर श्रील प्रभुपाद सांगतात की अशी कुठलीही जागा नाहीये या पूर्ण ब्रह्मांडात, या आकाशामध्ये, ब्रह्मांडाच्या पलीकडे की जिकडे कृष्ण नाही आहे. तर हे श्रील प्रभुपाद आपल्या तात्पर्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. मग इकडे त्यांनी सांगितलंय की सर्व देव देवता तुम्हाला शरण आलेले आहेत आणि ते सुद्धा भयभीत झालेले आहेत. देवदेवता देखील हात जोडून तुमची प्रार्थना करत आहेत आणि वैदिक स्तोत्रांनी गायन करत आहेत. आता जेव्हा कृष्णाचा भक्त घाबरलेला असतो तेव्हा त्याला पहिल्यांदा कोण आठवतो? कृष्ण आठवतो. मग तो काय करतो? कृष्णाची स्तुती करतो आणि कृष्णाची प्रार्थना करतो. आता अर्जुन सुद्धा घाबरलेला आहे, पण अर्जुनाने काय सांगितलंय की हे देव देवता सुद्धा घाबरलेले आहेत आणि हात जोडून तुमची प्रार्थना करत आहेत. आता पुढचं ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहू, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुख, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विकराळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. श्लोक नंबर 24. हे सर्वव्यापी विष्णू,
अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने आपला भाव जो आहे तो सरळ, अगदी सरळ शब्दात कृष्णाला सांगितलंय. कृष्णा, हे तुझं विश्वरूप बघून मी सुद्धा व्यथित झालेलो आहे. म्हणजे देवदेवता तर झालेलेच आहेत, पण मी सुद्धा व्यथित झालेलो आहे. आणि माझे मन भयाने इतके व्यथित झालेले आहे की माझे धैर्य आणि मानसिक संतुलन मी राखू शकत नाहीये. म्हणजे अर्जुनाने डिक्लेअर केलंय की मी खूप घाबरलोय, मला तुझं हे विश्वरूप आवडलेलं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 26 आणि 27. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. श्लोक नंबर 28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. आता हे जे विराट रूप आहे, हे खरं म्हणजे विराट रूप एक ही संकल्पना आहे, एक कॉन्सेप्ट आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की जे पृथ्वीच्या वरचे जे ग्रह आहेत, उच्च ग्रह आहे, ते म्हणजे कृष्णाचं डोकं आहे, किंवा सूर्य आणि चंद्र हे कृष्णाचे नेत्र आहे, आणि जे खालचे ग्रह आहेत ते कृष्णाचे पाय आहेत. ही एक तुलना आपण करतो. आता श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की या विश्वरूपाबरोबर आपण कुठलंही एक वैयक्तिक नातेसंबंध स्थापन करू शकत नाही. म्हणजे मित्राचं नातं किंवा आई वडिलांचं नातं किंवा दास आणि मालक हे नातं, कुठलंही पर्सनल रिलेशनशिप, वैयक्तिक नातेसंबंध या विराट रूपाबरोबर आपण स्थापन करू शकत नाही. आणि अर्जुनाला हे बघून अर्जुन घाबरलाय की आता हे जे विराट रूप आहे, या विराट रूपाबरोबर मी कसा काय माझा नातेसंबंध स्थापन करू. मला तो माझाच कृष्ण, माझाच सखा, मला त्याचंच रूप खूप आवडतं. आता आपण ऐकूया अर्जुन घाबरून कृष्णाला त्यांनी प्रश्न विचारलाय की कृष्णा, तू कोण आहेस. हे विश्वरूप बघून तो घाबरला. तो म्हणाला, हे मला आणि बघायचं नाहीये. कृष्णा, तू कोण आहेस. कारण त्यांनी बघितलं की असंख्य त्याचे जे मुख होतं, त्या मुखामध्ये ही पूर्ण कौरव सेना जात आहे आणि त्यांचा चुरडा होत आहे. चिरडून चिरडून कृष्ण आपल्या दातानी या कौरव सेनाचा नाश करत आहे. तर कृष्णा, तू कोण आहेस असं अर्जुनाने विचारलं. मग ऐका कृष्णाने काय म्हटलं. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच कालोऽस्मि लोकाशयकृत् प्रवृत्तः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः वृत्तेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु योधाः. माताजी मी येते. हो. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने विचारलं, कृष्णा तू कोण आहेस.
कृष्णाने सांगितलं मी काळ आहे. आता मला तुम्ही सांगा काळ म्हणजे काय? कोण मला सांगेल? मृत्यू. बरोबर आहे. आणि काळ म्हणजे मृत्यू. काय? काळ म्हणजे मृत्यू. बरोबर आहे. बरं, तर काळ मी तुम्हाला सांगते शास्त्रामध्ये काय लिहिलंय. काळ हा कृष्णाचा भक्त आहे आणि तो कृष्णाच्या सुदर्शन चक्रामधून बाहेर येतो किंवा सुदर्शन चक्रातून तो गतिमान होतो. आणि हा जो काळ आहे हा भक्तांकडे आणि अभक्तांकडे वेगवेगळा असतो. जेव्हा भक्तांकडे काळ कसा असतो म्हणजे आता बघा, समजा जर काही जण भक्त असतील आणि ते काही भक्त अगदी काही झालं तरी आपल्या 16 माळा करतातच, ते चुकवत नाही. मग अशांकडे काळ कसा असतो? कधी कधी असं होतं ना, आपलं शेड्यूल खूप अगदी टाईट असतं आणि आपल्याला वेळ मिळत नाही आणि दमलेलो असतो आणि रात्री आपल्याला लक्षात येतं की अरे माझ्या अजूनही 16 माळा एक सुद्धा माळ झाली नाही आणि आपण माळ जप करायला बसतो माळ घेऊन. तेव्हा काळ असतो तो तुम्ही रबर बँड घेतल्यावर कसं ते ओढू शकता, तर त्याचप्रमाणे काळ भक्तासाठी थांबतो. भक्तासाठी काळ एक्सपॅन्ड होतो आणि त्या भक्ताला जेव्हा तो 16 माळा करायला बसतो तेव्हा त्याला इतकी एनर्जी येते आणि त्याला असं वाटतं की जणू काही काळ थांबलेला आहे. म्हणजे त्याला त्या वेळेला झोप येत नाही, काही येत नाही, मन प्रसन्न वाटतं आणि त्याचा जप व्यवस्थित होतो आणि मग तो झोपतो. म्हणजे इकडे काळ काय करतो? भक्तासाठी काळ थांबतो. पण जे अभक्त आहेत त्यांच्यासाठी काळ काय करतो? त्यांच्यासाठी काळ म्हणजे विनाश आहे. आता काही लोक असतात की जे काहीही कृष्णाचं करत नाही, काही भक्ती करत नाही, काही करत नाही आणि तुम्हाला असं दिसतं की ते कुठले तरी चांगला व्यवसाय करतायत, जोरदार चाललेला आहे, त्यांचे प्रोजेक्ट्स वगैरे व्यवस्थित चाललेले आहे. पण हे जे असतं हे ठराविक काळापुरता असतं. काळ हा इतका स्ट्रॉंग आहे, इतका बलवान आहे की अशी लोक जी असतात काही वेळासाठी काळ थांबतो पण नंतर मात्र त्यांचा पूर्ण विनाश करतो. तर जर तुम्ही कृष्ण भक्ती करत नसाल, कृष्णाचं नाम घेत नसाल, तर मात्र लक्षात ठेवा जसा जसा सूर्योदय येतोय तसा तसा तुम्ही तुमच्या मृत्यूकडे झपाट्याने चाललेला आहात. म्हणून सूर्योदय ते सूर्यास्त हा जो कालावधी आहे असं कधीही करू नका की मी जप केला नाही, मी प्रभुपादांचं पुस्तक वाचलं नाही, मी प्रभुपाद वाणी ऐकली नाही, असा एक सुद्धा तुमचा दिवस जाऊ दे नको की ज्या वेळेला तुम्ही या गोष्टी करू शकत नाही. जप सगळ्यात महत्वाचा. आणि आता ऑनलाईन पण अवेलेबल आहे बघा. आमच्या कोहोस्टनी हे पाठवलं असेल ना शिल प्रभुपादांचं चॅन्टिंग 16 माळांचं, पाठवलंय का? कुमुद माताजींनी पाठवलंय माताजी. हा, तर ते तुम्ही ऐका आणि सुरुवातीला त्याच्या आधाराने जप करायला बसा. इतकं ऑनलाईन मटेरियल अवेलेबल आहे आणि सगळं फ्री ऑफ चार्ज आहे. फक्त तुम्हाला आता दृढ राहिलं पाहिजे की मी भक्ती करणारच आहे. हरे कृष्ण. अच्छा, या नाही आहेत का? नाही माताजी. बरं, एक मिनिट हा, मी वाचते. 33 आहे ना हा? येस माताजी. 11.33. तस्मात् त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्षस्व राज्यं समृद्धं मय्येवैते निहता पूर्वम् एव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्.
हरे कृष्णा. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने दाखवले अर्जुनाला की सगळी कौरव सेना मेलेली आहे, त्यांचा पराभव झालेला आहे. म्हणून अर्जुना उठ, युद्ध कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे. आणि माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झालेला आहे, आता तू केवळ निमित्त मात्र हो. हे सव्यसाची. सव्यसाचींचा अर्थ काय आहे? त्यांनी कृष्णाने अर्जुनाला सव्यसाचीन हाक मारली आहे. कितीतरी वेगवेगळ्या तऱ्हेने तो अर्जुनाला हाक मारतोय. का हाक मारतोय असं वेगवेगळ्या नावाने? कारण तो अर्जुनाला प्रोत्साहित करतोय. सव्यसाचीन म्हणजे काय? जो माणूस डाव्या हाताने आणि उजव्या हाताने तितक्याच कौशल्याने धनुष्यबाण मारू शकतो किंवा तितक्याच कौशल्याने त्याचा उजवा हात डावा हात वापरू शकतो. इकडे अर्जुन धनुष्यबाण वापरून युद्ध करणारे म्हणून मी धनुष्यबाण म्हटलं. पण जेव्हा दोन्ही हात आपण तितक्याच कुशलतेने वापरू शकतो त्याला सव्यसाचीन म्हणतात. आता इकडे हे दाखवलंय बघा, एक सर्जन दाखवलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये स्काल्पेल आहे. आता समजा जर एका रुग्णाला कॅन्सर झालेला आहे आणि ती कॅन्सरची गाठ काढायची आहे, तर तो रुग्ण काय करतो? तो डॉक्टरकडे जातो, सगळं एक्झामिनेशन, एक्सरे वगैरे काढून सगळं समजतं की ही गाठ काढायला पाहिजे. मग सर्जनकडे गेल्यानंतर सर्जन काय करतो? सर्जरी करतो, स्काल्पेलनी गाठ काढतो आणि त्याला आरोग्य मिळतं रुग्णाला. आता या रुग्णाने काय केलं? स्वतःला तो जणू काय त्या डॉक्टरकडे शरण गेला. डॉक्टर तुम्ही करा माझी सर्जरी, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्याचप्रमाणे आपली सुद्धा भौतिकाची गाठ इतकी घट्ट आहे. भौतिकाशी आपणच गाठ घट्ट बांधलेली आहे. ती का बांधलेली आहे? कारण आपल्याला अज्ञान आहे. आता ती गाठ आपल्याला काढायची आहे. मग ती गाठ काढण्यासाठी आपण कोणाकडे गेलं पाहिजे? कृष्णाकडे गेलं पाहिजे. आपण श्रील प्रभुपादांकडे गेलं पाहिजे आणि आपण पण बघायला पाहिजे की आपण निमित्त मात्र होऊ शकतो का? श्रील प्रभुपादांची सेवा करू शकतो का? त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो हे आपण सुद्धा बघायला पाहिजे. आता आपण विचार केला पाहिजे, माझा रोल काय आहे? मी काय करू शकतो? असं आहे का की श्रील प्रभुपादांना माणसांची कमी आहे किंवा त्यांना नोकर पाहिजेत किंवा त्यांना खूप ऍडव्हर्टाइजमेंट करायला माणसं पाहिजे? असं अजिबात नाही. आपल्यामध्ये आपण अशी कल्पना करून उपयोग नाहीये की इस्कॉनला आपली गरज आहे, असं बिलकुल नाहीये. आपली पोझिशन कशी आहे? तुम्हाला क्विक सँड माहिती आहे ना? आपण पाय ठेवले की ती लगेच वाळू खाली खाली जाते, अशी क्विक सँड. तर त्याप्रमाणे आपली सुद्धा पोझिशन तशी आहे. आपण रिप्लेसेबल आहोत. आपण रिप्लेसेबल आहोत. मग आपल्याला काय करायचंय हे निश्चित आपल्याला निमित्त मात्र व्हायचं आहे का? हे आपण पहिलं मनामध्ये विचार करायचा आहे. आणि जेव्हा केव्हा आपण सेवेमध्ये लागतो, कृष्ण सेवेमध्ये लागतो, तेव्हा एक लक्षात ठेवायचं आहे की आपली पोझिशन रिप्लेसेबल आहे. असं नाहीये, आपल्यामध्ये तो अहंकार नाही आला पाहिजे की मी कृष्णाची इतकी सेवा करते. अजिबात नाही. आपण निमित्त मात्र व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण श्रील प्रभुपादांच्या कमल चरणांकडे प्रार्थना केली पाहिजे की किती इस्कॉनची मंदिरं तुम्ही स्थापन केली आणि इकडे किती कार्य चालू आहे. मला सुद्धा तुमच्या या कार्यामध्ये सहभागी व्हायचंय. मला सुद्धा कृष्णाची सेवा करायची आहे. आणि त्याप्रमाणे
आपण कुठली तरी आपल्याला आवडेल, आपल्याला झेपेल अशी सेवा घ्यायची आणि श्रील प्रभुपादांच्या हातात आपण सुद्धा निमित्त मात्र व्हायचं. आता जर आपण ठरवलं मला कृष्ण सेवा करायची नाही, मला यांच्या हातात निमित्त मात्र व्हायचं नाही असं, ठीक आहे. मग तुम्हाला 2 चॉईसेस आहेत. तुम्ही असं म्हटलं मला कृष्ण सेवा करायची नाही, मग मात्र तुम्ही मायाची सेवा करता, कारण या दोन्ही शिवाय माणूस राहू शकत नाही. तो कृष्णाची सेवा करू शकतो, कृष्णाची सेवा नाही केली तर मायाची सेवा. माया म्हणजे काय? मग तुमची इंद्रिय जी तुम्हाला भौतिकाकडे आकर्षित करत असते, ही जी इंद्रिय हे तुमचे स्वामी होतात आणि त्या इंद्रियांचे तुम्ही जणू काही नोकर होतात आणि ते म्हणतील सांगतील तसं तसं तुम्ही करता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर हा 34. झालाय का आपला? बरं वाचा. ओके. श्लोक नंबर 34. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस, केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस माताजी. हरे कृष्ण. श्लोक नंबर 35. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गदित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. श्लोक नंबर 36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नाम श्रवणाने संपूर्ण जगत हर्ष उल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतरस्त पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. श्लोक नंबर 37. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. श्लोक नंबर 38. तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील सर्व परमपूज्य आश्रयस्थान आहेत. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी सृष्टी, भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. बघा कितीतरी वेगवेगळ्या तऱ्हेने अर्जुन प्रार्थना करत आहे. इकडे सांगितलेले, हे ऋषिकेशा, तुमच्या नाम श्रवणाने संपूर्ण जग हर्षोल्लित होते. आणि इकडे सांगितलंय की तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन आहात. या व्यक्त प्राकृतिक जगाचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात, ज्ञेय आहात. आणि इकडे अशी आपण सुद्धा प्रार्थना करायची. तर यापैकी जे जे वाक्य तुम्हाला आवडलेली आहे ती आज तुम्ही लिहून ठेवा. आणि अर्जुन जसा बोलतोय तसा आपण सुद्धा तशीच कृष्णाकडे प्रार्थना केली पाहिजे. आता ऐका, आता अर्जुन क्षमा याचना करतोय. आता हा कृष्ण जो आहे तो माझा मित्र आहे आणि मी त्याच्याकडे कसाही वागलो, त्याला हे कृष्ण, हे यादव अशी हाक मारली, त्याच्याबरोबर बसलो, जेवलो, एका गादीवर आम्ही झोपलो. आणि आता तर कृष्ण अर्जुनाचा सारथी आहे. मग हे सगळं झाल्यामुळे अर्जुन म्हणतो की तू मला क्षमा कर, मी अनेक अपराध केलेले आहेत. आता ऐका. हरे कृष्ण. श्लोक नंबर 41 आणि 42. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून, हे कृष्ण, हे यादव, हे मित्र,
असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. म्हणजे आपल्या प्रार्थनेचं एक अंग म्हणजे क्षमा याचना पाहिजे. आपण पण अनेकदा कृष्णाचा अपमान करतो, अनादराने वागतो, कधीतरी आपल्यामध्ये अहंकार असतो. तर या सर्व गोष्टी कळत न कळत घडत असतात, हे अपराध आपल्या हातून. तर प्रार्थनेचं एक अंग म्हणजे क्षमा पाहिजे. आपण कृष्णाची क्षमा नेहमी प्रत्येक प्रार्थना करताना मागितली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 45. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. आता अर्जुनाला हे विश्वरूप आवडलेलं नाहीये. तो आनंदित झाला होता अगोदर, पण आता मात्र तो भयभीत झालेला आहे आणि त्याचे मनाचे संतुलन तो राखू शकत नाही. म्हणून तो प्रार्थना करतो की माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचं जे मूळ रूप आहे, श्याम सुंदर रूप आहे, पुरुषोत्तम भगवान रूप आहे, ते प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमेश्वर श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिले नाही. श्लोक नंबर 48. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप केल्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. श्लोक नंबर 49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप आता तू शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. कृष्णाने सांगितलं की आता तू शांत हो आणि तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे आता ते तू पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 50. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. आता अर्जुन शांत झाला. ते विराट रूप कृष्णाने त्याग केला आणि ते प्रथम चतुर्भुज रूपामध्ये आले आणि चतुर्भुज रूपानंतर हे द्विभुज रूप जे श्याम सुंदर रूप आहे, ज्याच्या डोक्यावर मोराचं पीस आहे, असं जे रूप आहे, या रूपात कृष्ण अर्जुनाच्या समोर आला आणि अर्जुन आता शांत झाला. आता याच्यावरून आपल्याला काय समजतंय? कृष्णाचं विराट रूप, मग त्याचं चतुर्भुज रूप आणि मग त्याचं द्विभुज किंवा श्याम सुंदर रूप. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं की कृष्णाची इतर रूप या द्विभुज रूपातून उत्पन्न झालेली आहे किंवा त्याचा विस्तार जो झालेला आहे विराट रूपामध्ये, चतुर्भुज रूपामध्ये, त्या सर्वांचं मूळ काय आहे?
हे मूळ आहे, जे श्याम सुंदर रूप आहे ते मूळ आहे. म्हणून या श्लोकावरून आपल्याला आणि एक समजतं की कृष्ण जो आहे तो अवतारी आहे आणि इतर जे आहेत विष्णू किंवा इतर जे दश अवतार आहे त्यातलं मूळ कोण आहे? कृष्ण आहे. आणि बाकीचे सगळे अवतार आहेत, कृष्ण मात्र अवतारी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 51. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांतचित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्लोक नंबर 52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. श्लोक नंबर 54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलं, हे जे माझं श्याम सुंदर रूप आहे हे सुद्धा अतिशय दुष्कर आहे. याचं दर्शन सहजासहजी होत नाही. आणि देव देवता सुद्धा या द्विभुज मधुर रूपाचं दर्शन घेण्यासाठी संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. म्हणजे जेव्हा सर्व देवदेवतांना समजलं की कृष्ण आता अवतार घेणार आहे तेव्हा ते सर्वजण देवकीला प्रदक्षिणा घालू लागल्या. आणि आता सुद्धा जेव्हा कुरुक्षेत्राची लढाई चालू होती ते सर्व देवदेवता आपापल्या विमानाने आले होते आणि ते बघत होते. तर ते सुद्धा संधी शोधत असतात की मला द्विभुज रूपाचं दर्शन कधी होईल. आणि कृष्णाने सांगितलं, हे जे माझं श्याम सुंदर रूप आहे, द्विभुज रूप आहे, ते फक्त अनन्य भक्तीद्वारेच तुम्ही मला जाणू शकता किंवा अनन्य भक्तीनेच तुम्हाला माझं दर्शन होऊ शकतं. आता कुमुद माताजी. कुमुद माताजी आलेले आहेत का? हो माताजी आले आहेत. हो माताजी, मी आली. हरे कृष्ण. भक्त्या त्वनन्यया शक्यम अहम एवं विदोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. म्हणजे जर आपण अनन्य भक्ती केली तरच आपल्याला कृष्ण तत्व समजू शकतं. कृष्ण आपल्यावर कृपा करतो अनन्य भक्तीद्वारे. तुम्ही किती दान वेद अध्ययन करा, तप करा, नाही, शेवटी काय आपल्याला अनन्य भक्ती केल्याशिवाय कृष्ण प्राप्ती होत नाही. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. मत कर्म कृन् मत परमाः मत भक्त संग वर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यः स माम् एति पांडव. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रीत्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे जर आपल्याला सुद्धा कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर आपण काय करायचं?
जप करताना हे माझं कर्तव्य आहे म्हणून करायचं. जप का करायचा मी नेहमी वर्गाच्या सुरुवातीला काय म्हणते, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि तुमच्याबद्दल सुद्धा मीच बोलते की ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता. यात आपलं काही ठेवायचं नाही, आपला स्वार्थ, मला ज्ञान पाहिजे नाही. हे जे काही मी करतोय हे कृष्णाच्या आनंदासाठी करतोय, हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी हे करत आहे. हा भाव ठेवून आपण जप करायचा, श्रीमद भागवतम वाचायचं, भगवद्गीता वाचायची. आणि तर्कवाद म्हणजे ज्ञानाच्या मार्गाने नाही जायचं, आपल्याला भक्ती मार्गाने जायचंय. तर्कवाद म्हणजे काय, आता आपण पुस्तकं उघडायची, उपनिषद, आणि हे इकडे असं का म्हटलंय, हे योग्य नाहीये, मग आणि पुस्तकं वाचायची, तर्क करत बसायचे, हे योग्य नाहीये. आपण गुरूंकडून हे ज्ञान घेतलं पाहिजे. आणि असं नाहीये की आपण फक्त खूप जप केला, आपल्या गुरूंचं खूप ऐकलं की कृष्ण प्राप्ती झाली, त्याला एक चेक पॉइंट आहे. लोक म्हणतात मी खूप जप करते पण तरी पण मला माझी हवी तशी तेवढी उन्नतीच झालेली नाही, किंवा जप तर खूप केलेला आहे पण त्या माणसाचा क्रोध, आसक्ती अजून तशीच आहे. तर का आहे? कृष्ण इकडे काय सांगतो की हे तर आपल्याला जप, गुरुसेवा केलीच पाहिजे, पण त्याबरोबर सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने आपण वागलं पाहिजे. म्हणजे जप करतोय, दुसऱ्यांना आपण वाईट वागवतोय, दुसऱ्यांवर क्रोध करतोय, हे कृष्णाला आवडत नाही. तर आता आजच्या अध्यायात आपण काय काय शिकलो? अर्जुनाने विनंती केली कृष्णाला की तुम्ही मला तुमचं विश्वरूप दाखवा. मग कृष्णाने आपलं विश्वरूप दाखवलं आणि प्रथम त्याला विश्वरूपाबद्दल सांगितलं की हे कसं आहे. आणि कृष्णाच्या लक्षात आलं की अर्जुनाला काही दिसत नाहीये, म्हणून अर्जुनाला दिसावं म्हणून कृष्णाने त्याच्यावर विशेष अनुग्रह केला आणि त्याला दिव्य नेत्र प्रदान केले. आणि मग या विश्वरूपाचा अनुभव अर्जुनाला काय आला? प्रथम आनंद झाला, अंगावर रोमांच उभा राहिला, पण नंतर मात्र तो अत्यंत भयभीत झाला. आणि त्यांनी बघितलं की त्याच्या मुखामध्ये, कृष्णाच्या मुखामध्ये सगळी कौरवसेना जाते. तेव्हा अर्जुन घाबरला आणि कृष्णाला विचारलं, कृष्णा तू कोण आहेस? तेव्हा कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. मग अर्जुनाने प्रार्थना केली आणि तो कृष्णाला म्हणाला, तुझं जे मूळ रूप आहे, जे श्यामसुंदर रूप आहे, ते रूप तू मला दाखव. मग कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की हे जे मी तुझ्या समोर उभा आहे, द्विभुज रूप, हे जे रूप आहे हे फक्त शुद्ध भक्तीने दिसू शकतं, किंवा माझी प्राप्ती फक्त शुद्ध भक्ती, अनन्य भक्तीने होऊ शकते. तर आपला अध्याय झालेला आहे. तुम्हाला आज पण एक हे बघायचं का, श्रीला प्रभुपादांचा व्हिडिओ? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करता का? हा माताजी जिग्ना माताजी पण आल्या आहेत. बरं.